असं वरी घे जरा थोडं. ते बनवलास का नाही तू व्हिडिओ? वरच टाकली खालून वड उगं खाली ढकल नाही. हां असं उगं सोड खाली. खालून कसं बॉक्स काढल्यावर काढ. हां पाठीमागून टाकली इकडे स्क्रीन काढाले तू कॅन्सर 24,000 22 सोड सोडला खराब करायची. हां तुला चांगला वापरतेस माहिती. पाठीमागे कुठं स्क्रॅच गेला का दाखव की कॅमेरात. तुला वाटत का हलका घेतो काय का वापरतेस का?